मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, मी चालायला आलोय. किती मस्त नजारा येतो या ठिकाणी तयार झालाय बघा. सर सर्वत्र असं धुकाट महाबळेश्वर सारखं किती मस्त वातावरण तयार झालं. तुम्हाला पुढच्या कॅमेरा दावतो म्हणजे मस्त पैकी तुम्हाला समजेल इथे किती वातावरण मस्त आहे. हे बघा किती सुंदर असं डोंगरामध्ये वातावरण आहे. धुकाट सर्वत्र पसरलंय. सर्व झाडा झुडपात मस्त शांत वातावरण सकाळच्या बारी. तरी थोड्यात उशीर झालाय, 6:30 वाजले ते. नाही तर 6 वाजता आलो असतो तर यावर याहूनही जास्त सुंदर नजारा पाहायला मिळाला असता. ते मस्त झालं बाबा. हे पाहे केरळ मधलं जुन्यातलं घर. कोणी सोड तर राहिलं नाही. हे पहा तिकडे कसं आपण एखादा निसर्गरम्य ठिकाणी गेल्यानंतर लॉजवर राहून खिडकीतून बाहेर पाहतो तसा मस्त नजारा तयार झाला इकडे डोंगरात. केरळमध्ये जास्त डोंगराळ प्रदेशच असतो, तर हा डोंगरामध्ये किती मस्त नजारा झालाय बघा. हे बघा मित्रांनो, हे आहे भाताचे शेत. पुढे कॅमेरे जाईल तसं तुम्हाला किती मस्त वातावरण दिसतंय बघा. मी रस्त्यावर उभं राहिलोय पण मला निसर्गरम्य ठिकाणी जाऊन असं एखाद्या लॉजच्या मोठ्या खिडकीत उभा राहिल्यासारखं वाटतं. हे बघ कसा डोंगराळ प्रदेश धुक्यात रंगून गेला नुसतं. संपूर्ण सगळीकडे डोंगराळ प्रदेश आहे. धुकाट मस्त पडलाय असं सर्वत्र डोंगराळ प्रदेश. व्हिडिओ संपूर्ण बघा. आता पुढे पार्कात कसं काय नजर आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्येच 3-4 ठिकाणचे तुम्हाला मी निसर्गरम्य असं ठिकाण दाखवतो या ठिकाणचे. चालत चालतच हे पाहते तेव्हा आपण मग भात लावलेला दाखवतो. ते भाताचे शेत किती सुंदर दिसायला लागले. आतमध्ये बघा पाणी आहे नुसतं. हे बघा आत पाणीच आहे नुसतं. ते पाणी सोडलेलं आहे. तुम्हाला पुढे जाऊन ते पाणी दावतो जवळून आणि जरा. हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी भातातील पाणी किती असतं ते दावतो भाताच्या शेतामध्ये. जवळून जावतोय पाणी. ते रस्त्यावरून उभं राहून व्यवस्थित दिसत नव्हतं म्हणून म्हटलं तर खाली येऊन जावं वावरा शेजारीच. असं संपूर्ण शेतामध्ये पाणीच आहे बघा. सर्वत्र भाताची शेती आणि ते पण सगळं दुकाट कसं आलेलं नसत. हिरवीगार भाताची शेती आणि हे बघा पाणी कसं असतं. संपूर्ण शेतामध्ये असं पाणी. तर चला आता आपण नदी शेजारी जाऊया पार्कमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. पार्कमध्ये कसं काय नजर आहे ते आपण बघूया. कारण ह्या बाजूला मी लई दिवसातून चालायला आलोय. दुसऱ्या भागात बघा जातो तुम्ही चालायला डोंगराळ अशा भागात. रस्त्याच्या बाजूला किती दाट जंगल आहे. असं दाट जंगल कधी पाहिलंय का? एका बाजूला शेती आणि एका बाजूला असं जंगल आहे. किती खतरनाक जंगल आहे बघा ह्याच्यात. थोडं आत शिरण्याचा प्रयत्न करतो मी बघूया. आता आता आत जाईल तसं सगळे अडचणच आहे मित्रांनो. तर मी जास्त आत जात नाही. चला तुम्हाला मी आपलं पार्क पशी नदीचा नजारा दाखवतो. ही बघा उंचीची उंची सगळे झाडं गेलेले आहेत. असं हा दाट जंगलच आहे. बघा
किती उंचीचे उंच मोठीचे मोठे झाड आहेत. चला लय आत जाऊन उपयोग नाही, साप वगैरे असू शकतात. चला आपण जाऊया पार्क पाशी डायरेक्ट. तर हे पहा मित्रांनो, कसं हा डोंगराळ प्रदेश आणि आपण आता पार्क जवळ पोहोचायला आलेलो आहे. तर हा बघा तो पार्क कसा धुक्यात नटून गेलाय नुसता पार्क. तिथंच नदी आहे, तर तिथलाही पण आपण नजारा पाहूया. तर हा आहे बघा पार्क. चला मी तुम्हाला डायरेक्ट पार्क पासून घेऊन जातो. तर हे बघा पार्क मित्रांनो, तो वॉकिंग करायला बरेच लोक येतात. सकाळच्या बरं व्यायाम वॉकिंग पण होतं आणि व्यायाम पण होतं, तर बरंच व्यायामाचं साहित्य आहे. जुने मेंबर आहेत त्यासनी सर्वांनी तिथला नजारा पाहिला आहे. पण असा धुकं पडलेला नजारा पहिल्यांदाच बघत असत. ही पहा नदी, आणि हा नदीजवळ सुंदर असा डोंगराचा नजारा. हे बघा पामची झाडे मस्तपैकी. पामची झाडे असल्यामुळे इथं आल्यानंतर ऑक्सिजन वगैरे आपल्याला जास्त मिळतो. तुम्हाला मिळत असेल तर घरा शेजारी पामची झाडं लावा बाजूला मस्त. पामच्या झाडामुळे आपल्याला फायदा होतो. हाय बघा नदीचा नजारा. हे पहा किती सुंदर सुंदर असा नजारा दिसतोय. तो का सूर्य तिथं उगवायला लागलाय त्या ठिकाणी दिसतोय का बघूया. तो बघा सूर्य आता उगवायला लागलाय. मस्त असं सूर्याचंही दर्शन झालं आजच्या व्हिडिओमध्ये सूर्य उगवताना. हे बघा, हे बघा नदीला चिटकून असलेले घर. हा असा सूर्याचा मस्त नजारा. तर मित्रांनो, कसा काय वाटला व्हिडिओ? सर्वांनी लाईक करा, शेअर करा, आणि नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.